लॅब टेक्नॉलॉजिस्टवर कारवाई करू नये अशी मागणी असोसिएशन ऑफ क्लिनिकल लॅबोरेटरी संघटनेनं जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. बनावट वैद्यकीय व्यावसायिकांना आळा घालण्यासाठी जिल्हाधिकारी डॉ राजेंद्र भोसले यांनी पॅथॉलॉजिकल लॅबोरेटरीबाबत पोलिसांना कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयानुसार MD पॅथॉलॉजी अथवा मान्यताप्राप्त शिक्षण असलेल्या व्यक्तींनाच पॅथॉलॉजी टेस्ट करता येतात, त्यामुळं अवैधरित्या चाचणी करणाऱ्या व्यावसायिकांवर कारवाई करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या होत्या. दरम्यान मंगळवारी असोसिएशन ऑफ क्लिनिकल लॅबोरेटरी संघटनेनं जिल्हाधिकारी डॉ राजेंद्र भोसले यांना मागण्यांचं निवेदन देऊन कारवाई न करण्याची मागणी केली. शासनानं आमच्या बाजूनं कायदा तयार केला असून याबाबतचे फक्त नियम आले नाहीत, त्यामुळं आमच्यावर कारवाई होऊ शकत नसल्याचं संघटनेचे अध्यक्ष सलीम हरणमारे यांनी सांगितलं. असोसिएशन ऑफ क्लिनिकल महाराष्ट्र टेक्निशियन अँड प्रॅक्टिशनर अँड असोसिएशन ऑफ क्लिनिकल प्रॅक्टिशनर्स अँड टेक्नॉलॉजी अँड प्रॅक्टिशनर्स तथा ॲकलॅब सोलापूर शाखा यांच्या वतीनं आज जिल्हाधिकारी साहेब सोलापूर यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. तर हे निवेदन काल जे जिल्हाधिकारी साहेबांनी जे लॅब टेक्निशियन अथवा लॅब टेक्नॉलॉजिस्ट यांच्यावरती कारवाई करण्याची जी तोंडी आदेशाबाबत काल जे एक बातमी होती आणि एक पेपरला न्यूज होती, तर त्या संदर्भात आमचंही म्हणणं, आमचं एक निवेदन देण्यासाठी आम्ही इथं हजर राहिलो होतो. तर या संदर्भामध्ये आम्ही त्यांना असं निवेदन दिलं आहे की बाबा लॅब टेक्नॉलॉजिस्टच्या बाजूने पण हे आता महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिल असा एक कायदा अस्तित्वात आलेला आहे, आम्ही कुठल्याही प्रकारचे बोगस प्रॅक्टिशनर नाही आहोत. रिपोर्ट देतो ते पॅथॉलॉजिकल डायग्नोसिस करत नाही, टेक्निकल अनालिसिस सीट देतो आणि ते आमच्या शिक्षणाच्या आधारे DMFT डिप्लोमा धारक जी पदविका घेतली त्याच्या आधारे त्या शिक्षणाच्या आधारे तेवढाच अहवाल देतो आम्ही, टेक्निकल अनालिसिस रिझल्ट सीट. आणि त्याच्यामध्ये दरम्यान या प्रश्नावर आता जिल्हाधिकारी कोणता निर्णय घेणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.